माझ्याकडे किती आहे आता माका पण पोहाक शिकव. तर मित्रांनो काय ना कसा काय बरा मा तर आम्ही काहीतरी आज वेगळा करूक चाललो जर आपल्याक नाही येता ता करूक चाललो. तर मी जातो आता थोडे मित्र पेंढरात बिंद्रात येतले मी हय बघतोय हय कोणी येता काय वाट बघतोय नाहीतर मग चलत जावचा लागताला इतका उन्हात ना बघूया. तर जातो आम्ही. तर पेंढरातले असत थोडे जण पेंढरातले होय थोडे जण असत 4-5 जण असव तरी बघूया कोण कोण येतं. आणि आपण थोडे कपडे पण जरा वेगळे घातले बघा. हे बघा तर आम्ही कपडे थोडे वेगळे आहेत. तर बघूया आता काय म्हणतात मित्र काय म्हणतात ते बघूया. काहीतरी केंडी बिंडी करतलेच तर मला का माहिती पण एक मजा असता मित्रांसोबत एक मजा असतात ते थोडी. तरी पडलाय तर झाला माझा. अरे ना समोर ये असो का हडे हडे राहू हडे राहू मी हय राहतोय मी हय राहतोय बरं धडे उंच असं असं वाटतो सांगतो काय काढ घाल उडी. आता माका पण पोहाक शिकव. माका नाही तुकतले तुकतले पाणी गेलं काय पाणी गेला काय थांबतोय मी जाऊ दे मग सांगतोय मग काय तो आणल्या काय काय आहे ना बोल ब्लॉग मध्ये येतला मी मस्त जातो. हॅलो मित्रांनो हाय फॅमिली काय काय फॅमिली छपरीच्या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. ओमकार छपरी ब्लॉग मध्ये ओमकारला पेवायला येत नाही काय. हा दहंडी करा दहंडी महेंद्र सिंग बाहुबली. ए गाई घाल नको ए गाई गाई ए गाई घाल नको. हा हो बरोबर तो खाली गेलो तो खाली नाही तो बरोबर पाहिजे माझ्या चढा उभं राहा बरोबर चढा पाहिजे. आय लव यू. हा हा कर मग उभं राहा. हा काय काय बोल राजाची शक्ती हो का बोल इस्तेमाल कर रहे हो. हा इथलं पाणी तरी लवकर जा धावते मला पुढे जाऊ जाणार.
कुल्ल्याक काय सांगलं मग? आपण बघा फोन किती पाणी काय टाइम लागणार ब्लॉक तयार करतो आता नको तर मला याच्यात पाणी गेला काय रे? नाही होय होय हा बघ मेले वर काढलं काय मित्रांनो फेहान बिहान मस्तपैकी झाला. तर मित्रांनो मस्तपैकी फेहान बिहान झाला. आता आम्ही घरात जातो. मस्त मजा मस्ती केलं घर मी आणि महेश तिघा झाला आणि एक होतो इथे तो गेलो घराकडे आणि आता जातो. आणि आनंद पण एक होतो त्याला विचारलंय पण तो काय उतराक बितराक नाही तो बाहेरच होतो नुसतो. आम्ही सगळेजण फोटो काढले हां फोटो काढले हां फोटो काढू होतो तो नुसतो फोटो म्हणजे त्याने थोडे व्हिडिओ केले. याच्यात वाट बघा याच्यात वाट बघा एका दाखवलं गाडी ह्याच्यामुळे लेट झालेलो आम्ही. हो ह्याच्यामुळे लेट झालो एका किती फोन करतो होतो तर येतच नव्हतो का मेसेज बिसेज केलं तरी येत आणि खडे गेलो रतामे काढू हां रत्नांबे काढू गेलेलो. आमचे दोन मित्र रागावले आमच्या एक काय एक व्हिडिओ सांगितलं एक आध एक दिल गार्डन पता नाही सकते भाई. तू आता काय की इथं व्हिडिओ काय काढवायचा की आम्ही आता पेवाक जातो असं असं काढ समजला चुकव आता घराच्या काय तर मित्रांनो आम्ही आता घराकडे पोहोचलो. तर अर्धवटना मम्मीच गाडी घेतलेलं आहे म्हणजे स्कूटी घेतलेलं आहे कारण त्यांना वाटत होता काय वाटत होता की माका चालव घेऊची नाही पण येईल आहे तर त्या घराकडे येईल पण मॅडम हयती रस्त्यावर येईल आणि थैनात गेले. आता पाऊस बघूया पाऊस पडता तर पाऊस गावता काय बघूया त्यांना वाटेस नाही तर भिजतले बरंच. तर अशी खूप मजा केलं आम्ही म्हणजे माका पोहाक येईल नव्हता तरी मी गेलेलो आहे म्हणजे पहिल्यांदाच गेलेलो आहे असा पोहाक नाही तर ह्याच्या आधी कधी स्विमिंग पूल नदीत बिदीत गणपती जेव्हा असायचं तेव्हा नदीत बिदीत जाय पण पोहाकच जावा नाही त्याच्यामुळे जास्त पुढे जायच नाही मी परत ह्या पहिल्यांदाच मी गेलेलो आहे पोहा. तर खूप मजा एक्सपिरियन्स चांगलं खूप होतो आणि मस्त वाटलं एकदम म्हणजे मित्रांबरोबर राहिल्यावर मस्त वाटतं मजा येतं. तर भारी वाटलं एकदम सगळेजण इलेले आनंद एक योग नाही म्हणजे आतमध्ये उतराक नाही तो सांगत होतो काहीतरी जावता थंय जेव्हा काहीतरी हा त्यांच्याकडे पूजा काय खंय मग ते थोड्या उशिरान थंय गेले आणि यानंतर मग आम्ही थोडं उशीर थांबलं आणि मग घरा केलं. थोडीफार मजा होती आमची म्हणजे आधी काय तुझाक नव्हता पण आणि उत्कर्षला पण फोन करत होता तर तो उचलतच नव्हतो काहीतरी रतांबे काय काढून गेलेलो त्याच्यामुळे तो उचलत नव्हतो फोन तर आमका वाटलं आता काय खरा नाही प्लॅन फ्लॉप होतो
मग मयुरान लगेच फोन केला म्हणजे माका थोडा बरा पण नव्हता तर क्रोसिन ते गोळी घेतलेलं आहे तरी थोडा असा ताप बिल्यासारखं वाटत होतं तरी मग ह्याने फोन केला आणि मी म्हटलेलं नाही जावतं आहे पण गेलं आहे पण मजा येईल खूप त्याचा काय ठराक आधी नव्हतं म्हणजे किती उशीर त्याला फोन करत होतो आम्ही तर त्याचं काय लागतच नव्हतं फोन मेसेज केलं तरी मेसेज नाही नंतर मग त्याने सांगलं आणि येतो आहे म्हणून मग आम्ही लगेच गेलो काही ना माका खालनं चिचे खालनं काहीतरी स्कूटर गावली म्हणजे माका तर आता मी घराकडे पोचलो आहे तर पाऊस आहे गच्चीवर जे येताना लक्षातच नाही मध्येच करू व्हिडिओ तर मग आता गच्चीवर येऊन करता येतं आता गच्चीवर पाऊस होता तरी गच्चीवर मी कोकणातल्या पहिल्या पावसाचं कसं असतं वातावरण तर वातावरण म्हणजे हवा बिवा जास्त असतात तर ते तो व्हिडिओ मी शॉर्ट्स म्हणून टाकलं आहे तो पण दावाने बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा थँक्यू